मुख्यमंत्री विदर्भासह महाराष्ट्राला न्याय देतील असा विश्वास मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे। आपल्याला कदाचित सभागृहातली माहिती मिळालेली नसेल किंवा गैरसमज कोणीतरी करून दिला असेल। या शासनामध्ये जे काही प्रस्ताव शासनकर्त्यांकडनं किंवा सत्ताधाऱ्यांकडनं ठेवले गेले त्याच्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचा उल्लेख आहे। विरोधी पक्षाकडनं जे काही चर्चा झाली त्याच्यामध्ये देखील विदर्भाचा प्रश्न आहे आणि मला असं वाटतं की विदर्भाला न्याय देण्यासाठी हे 100% अधिवेशन असतं। त्याच्यामध्ये विदर्भाला न्याय देण्याची भूमिका देखील सरकारनं घेतलेली आहे आणि विदर्भासह महाराष्ट्रातल्या जनतेच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत त्या देखील या 6 दिवसामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे। एक महत्त्वाची गोष्ट आहे की या अधिवेशनामध्ये प्रश्नोत्तरं नव्हती, लक्षवेधी नव्हत्या, म्हणून माननीय अध्यक्षांनी त्यांच्या अधिकाराचा वापर करून किमान 50-50, 60-60 औचित्याचे मुद्दे हे सभेमध्ये चर्चेला आणले, विधान परिषदेमध्ये चर्चेला आणले। त्याच्यामुळे प्रश्न जरी नसले, लक्षवेधी जरी नसल्या तरी औचित्याच्या मुद्द्याद्वारे महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या, कोकणातल्या, मराठवाड्यातल्या, उत्तर महाराष्ट्रातल्या आमदारांनी त्यांच्या विभागाचे प्रश्न मांडले। साहेब, कोकणात आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात आज शेवटचा दिवस आहे, एवढी घोषणा होण्याची शक्यता नाही। आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी याच परिसरातल्या लाखो धान उत्पादकांना 15,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देवेंद्रजी आणि अजितदादांच्या साथीने घेतलेला होता। सगळ्यात महत्त्वाची बाब, या सरकारमध्ये माननीय देवेंद्रजी जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते विदर्भाचे सुपुत्र आहेत। त्याच्यामुळे विदर्भाच्या जनतेनं कुठेही असं मनात आणून उपयोगाचं नाही, ते विदर्भासह महाराष्ट्राला न्याय देतील याची खात्री पूर्ण आम्हाला आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।